कसं वाटतं पावसात? चिक चिक मस्त आहे. नंतर जेवते. चल जेव. ताई त्याच्यामध्ये टाकते. मी कधी कधी शॉक होतो की मम्मी कोणकोणती रेसिपी बनवत जाते, कारण मला सुद्धा माहित नसत की कोणती रेसिपी बनणार आहे. नमस्ते सर्वांना. आज आम्ही जरा मार्केटमध्ये चाललो आहे माझ्यासाठी कपडे बघायला. आता कसं एक फंक्शन येणार आहे, फॅमिली फंक्शन. त्यासाठी कसं कपडे बघतोय. जर असतील चांगले तर घेणार आम्ही, आणि नसेल चांगले तर नसेल चांगले असं होणारच नाही. आपली विक्रोळी जिंदाबाद. चला आता मी मार्केटमध्ये जातोय. दिलू आपली आहे घरी. आणि तुम्ही विचाराल की मम्मीची तब्येत कशी? मम्मीची तब्येत एकदम चांगली आहे आणि मम्मीला तुम्हाला आता डायरेक्ट बरं झाल्यावरती दाखवणार. तुम्ही आज विचाराल तर मम्मीचं आय गेस नाही. आज तारीख काय? आज तारीख थांबा. आज तारीख जर आज मम्मीचा 7वा दिवस आहे. म्हणजे बघा हाफ 50% झालं मम्मीचं. आणि तुम्ही मम्मीची रिकव्हरी विचारत तर मी तुम्हाला सांगतो. चला मम्मीचं मी तुम्हाला शॉर्टच दाखवतो. तुम्ही बघा. मम्मी बघा इकडे काय पिते. पेज मंचावाला काय खाते? भाजी. नंतर जेवते. चल जेव. तर मम्मीचा आज 7वा दिवस आहे. तो 6व्या दिवसाचा क्लिप होता. मी दरवेळी मम्मीकडे जातो काय ना काय टिफिन जसे डॉक्टर सांगतात. आता सध्या तरी त्यांना दाल खिचडी खायला सांगितली आहे, तर ते तसंही खातात आहे. रिकव्हरी चांगली आहे. ह्या 7 दिवसामध्ये 2 वेळा त्यांना जरा बरं नाही वाटलं. 1 वेळा त्यांना सर्दीसारखं वाटलं आणि काल परवा त्यांना लूज मोशन झाले. तर ते प्रोसेसमध्ये आहेत असं डॉक्टर म्हणाले. तर ठीक आहे. आता आपले अजून 7 दिवस राहिलेले आहेत. 7 दिवसानंतर काय अपडेट होते आता मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आता आम्ही मार्केटला जातोय. तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर मार्केटला या आणि कोणते कपडे माझ्यावरती सूट करतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच हेल्प करून सांगा. चला काका. पहिल्यांदा बाहेर उडले होतं पावसात कसं मी काजलला आणि मम्मीला जास्त बाहेर घेऊन नाही यायचो ना. वाटतं पावसात? चिक चिक. पाणी बिणी मला ना आवडत. खूप एवढ्या दिवस बाहेर पण नाही निघाली माहिती घराचा. हे काय घेतले बघा आम्ही अजून. घरी घालायला मला पण घे ना. तुझ्यातलाच घालला. तू हेच घाल. तू काजलने हा एक दाखवलेला. हा दाखवलेला मी. हा नाही आवडला मला. हा घेतला ब्लू आणि त्याच्या खाली बघ हे मला गोल्डन. आता हे यांच्याकडे फिटिंगला देतो. फिटिंग करा छान आहे. हा बोल मला फिटिंग आवडलं. हां आवडलं. तो कलरच आवडला मला. तर तेवढं सर्व काढलं. झाली आमची शॉर्ट शॉपिंग आहे. एका छत्री आणि बाकी छत्री आमच्या तिकडे कुठे तिकडे गेले. मम्मीच्या हॉस्पिटलला गेले. दिलू काय करते?
दिले काय झालं? दिलू कुठे गेले होते? गार्डन मध्ये फुल घेऊन आली. दिलू डोक्यावर काय ठेवलंय दिलूनी? दिलूला शिंगा आले ना, हिरवे हिरवे शिंगा. हे दिलू पिल्लू. काजल काय हे? फुलवाली आमची ती. फुलं पाहिजे का कोणाला? फुलवाली आली आहे विकायला. होय दिलू आमची फुलवाली. ते पप्पी दे. पप्पी दे बाबू. नको नको पप्पी नको. तर तुम्ही बघाल की मी माझ्यासाठी कपडे आणले. काजलसाठी तर हा एकदम चांगली साडी आहे ना, ती काजल मी नेसेल. आईची साडी नेसणार आहे. हां, तर ह्यावेळी कशी मम्मी नाही येणार फंक्शनला, आणि फंक्शन म्हणजे घरातलाच आहे आणि क्लोज रिलेशनमध्ये माझ्या फंक्शन आहे. बहिणीचं आहे, मावशीच्या मुलीचं आहे. हां, तर क्लोज रिलेशनमध्ये फंक्शन आहे, तर आपल्याला कसं जावंच लागेल. हां. आणि मम्मीला कसं आपण तिकडे पण चांगल्या निमित्तासाठी आपण हॉस्पिटलमध्ये ठेवलं, तर मम्मीची ट्रीटमेंट पण होते आणि आपण फंक्शन अटेंड करून पण येऊया. म्हणजे कोणालाच राग पण नाही वाटला पाहिजे ना. आपलं घरातलं असतं तर आपण टाळू नाही शकत. आणि रिलेशनशिप पण आपल्याला मेंटेन करावं लागतं सर्वांसोबत. तर आम्ही जाणार आहे, तुम्ही पण फंक्शनमध्ये या आमच्यासोबत. आणि तो कलर आवडला काय आम्हाला सांगा. ते फिटिंगसाठी दिलं आहे, ते फिटिंग करून मला उद्या देतील है ना. आता जेवायला काय काय बनवलं ते आम्ही तुम्हाला दाखवतो. जेवण बनवून काजल गेलो होतो आपण ना. तिकडे इकडे बघा, आज आमच्याकडे जेवायला काय आहे, चपाती, वरण भात आणि भाजी. तर आता आम्ही जेवायला घेतो, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर जेवायला या. आता मी तुम्हाला आमची एक जुनी रेसिपी दाखवतो, म्हणजे मम्मीने बनवली होती. आज वार पण आहे ना, बुधवार, तर काहीतरी आज अंड्याची रेसिपी दाखवतो. ती रेसिपी अपलोड नाही केलेली आम्ही, फक्त आम्ही शूट करून ठेवली होती, तर ती तुम्हाला रेसिपी दाखवतो. ती जुनी रेसिपी आहे, ती लग्नाच्या अगोदरची रेसिपी आहे. मग तुम्ही असं म्हणू नका की काजल दिसत नाही त्याच्यात, ठीक आहे. तर ते आता तुम्ही रेसिपी बघा आणि रेसिपी कशी वाटते ती पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नमस्ते. आज मी अंड्याची भाजी बनवते, तुम्हाला दाखवते कशी बनवते ती. आता मी पहिली आहे ना, ही बघा 4 अंडी मी फोडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये काय टाकायचं नाही आहे, हे चांगलं आहे ना असं फेटून घ्यायचा. हा एक डब्बा घेतलाय बघा, आणि डब्याला आहे ना थोडा मी तेल लावलंय. आता हे अंड्याचं आपण फेटलेलं आहे ना, हे आपल्याला हे डब्यात ओतायचं आहे. आता हे बघा, हे मी कढई ठेवली आहे, आणि कढईमध्ये आहे ना त्या मापाचा गाडा नाही ना, त्याच्यामुळे मी डिश ठेवलेली आहे. आता आपल्याला, आणि त्याच्यामध्ये पाणी पण ठेवलंय, पाणी गरम झालंय. आता त्याच्यामध्ये हा अंडा फेटलेला आहे ना, तो असा डबा ठेवायचा आहे, आणि त्याच्यावरती असं झाकण मारायचं आहे, म्हणजे बाहेर वाफ नाही आली पाहिजे. आणि गॅस फुल करायचा आहे. आपल्याला 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला आहे ना 15 मिनिटं सांगितली, पण मी 10 मिनिटांमध्ये खोलून बघते, कारण मी फुल गॅस करून ठेवला होता ना. आता आपण खोलून बघूया. वा, मस्त झाला आहे ना, फुललाय पण. वेगळाच प्रकार झाला अंड्याचा. हा, आता मी गॅस बंद करते, आणि आपला डब्बा आहे ना हा थंड व्हायला पाहिजे. काय म्हणून झालं अंड्याचा खरवस. हा, आता याच्यामध्ये मी दाखवेन, आधी बोलणार नाही मी. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरा टाकते. आपला जिरा चांगला फ्राय झालाय बघा. त्याच्यामध्ये हा एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता समजा तुमचे छोटे कांदे असतील ना, तर तुम्ही 2 घ्या. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा पहिला. कांदा बघा 3 मिनिटं चांगला फ्राय करून घेतलाय, आणि चांगला कलर पण कांद्याला आलाय. आता याच्यामध्ये आहे ना अशी थोडी जागा करते. हे 2 हिरवी मिरची घेते, कढीपत्त्याची पानं 4-5, आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, ते पण बारीक तुकडे करून घेतले. ते आता याच्यामध्ये टाकते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, आणि पाव चमचा कमी हळद. मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपले मसाले फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आहे ना कांद्याची पात टाकते, आणि थोडीशी आहे ना वरून टाकायला ठेवते. रेड चिली सॉस आहे अर्धा चमचा, टोमॅटो सॉस अर्धा चमचा, सोया सॉस अर्धा चमचा, आणि विनेगर पाव चमचा आहे. आपल्याला थोडंसं आहे ना 2 चमचे पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे थोडा टाकायचा, पाव चमचा. आता आपण जे अंडा उभारला ना, वाफ लावून घेतलेलो, त्याचे असे पीस करून घेतले बघा. आता हे त्याच्यामध्ये टाकते. आता याच्यामध्ये बघा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं. आधी पहिला आहे ना कॉर्नफ्लॉवर टाकायच्या आधी पाव चमचा गरम मसाला टाकते, कारण का आपलं जेवण आहे ना चांगलं झणझणीत झालं पाहिजे. आता हे कसं माहितीये, या मसाला वेगळा आणि आपला अंडा वेगळा असं झालाय ना, आणि त्याच्यासाठी
आपल्याला ही ग्रेव्ही एकत्र येण्यासाठी, एकजीव होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा. आपली मस्त अंड्याची भाजी छान झाली बघा. आता कसं मसाला माहिती आहे ना, तो असा म्हणजे सगळा फोडीनं लागतो, त्याच्यासाठी आपण थोडा कॉर्नफ्लॉवर टाकायचा. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर असली ना तर अशी भरपूर जेवणामध्ये वापरायची, कारण ती कोथिंबीर आहे ना शरीरासाठी चांगली असते. बघा भाजी आपली अंड्याची किती सुंदर झाली आहे. असं वाटतं ते मोठे पनीर पीस टाकलेत. हे पनीरचे पीस वाटतात. तिकडे बघा आपली नवीन अंड्याची रेसिपी एकदम रेडी आहे. एकदम मस्त छान झाली आहे. त्याच्यावरून अशी कांद्याची पात खायची. कांद्याची पात नसेल ना तर आपण कच्चा कांदा घ्यायचा. तर तुम्ही बघा इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता तुम्हाला उत्सुकता तर असेल ना की हे वस्तू म्हणजे हे जे अंडा आहे ते लागतं कसं आहे. फ्लफी फ्लफी लागतंय, केक सारखं लागतंय, पनीर सारखं लागतंय किंवा काय रबरासारखं लागतंय. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मसाल्याची टेस्ट आणि ते चावायला कसं लागतं हे मी तुम्हाला सांगतो सर्वात आधी. तर कारण ही कशी वेगळी रेसिपी आणि मी कधी कधी शॉक होतो की मम्मी कोणकोणती रेसिपी बनवत जाते, कारण मला सुद्धा माहित नसत की कोणती रेसिपी बनणार आहे. तू रिझल्ट येईपर्यंत ना माझ्या जीवात जीव नसतो. आता मी जर अजून एक तो फक्त पीस खातो, मी मसाला खात नाही. मसाल्याची टेस्ट आणि ग्रेव्हीची टेस्ट ही एकदम भारी झाली. म्हणजे फक्त त्या मसाल्याला आपण सेपरेट करून खाल्लं तर पूर्ण आपण जेवणाचं ताट लगेच संपू अशी त्याची टेस्ट झाली. आणि मला परत फक्त ते काय कसं लागतं ते मी परत जरा खातो, मग तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली लागतं कसं हे वालं. पनीर सारखा लागतो नाही, कसा लागतो, बटाट्यासारखा लागतो नाही. म्हणजे चावलं ना ते चावताना संपतंय ते. आता ते कसं लागतं ते मला समजत नाही. नाही रबरासारखं लागतं, नाही ते पनीर सारखं लागतंय. कारण पनीरची पण जरा आतमध्ये थिक असतं, हे कसं फ्लफी झालं. पण नाही तुला वाटणार काहीतरी वेगळंच वाटतं. आता तुम्ही समोरच्याला दिलं ना ते बोलतील हे काय बनवलं तू, काय पनीरला शिजवलंय का काय, नॉनव्हेज आहे हे पण कोणाला समजणार नाही. आणि रेसिपी काहीतरी वेगळी लागते खाण्यामध्ये. तर नक्की तुम्ही एक बोलाल ना की मला वेगळं चव पाहिजे, म्हणजे खाण्यामध्ये चावण्यामध्ये काहीतरी वेगळं पाहिजे. तर ही रेसिपी एकदम छान झाली. नवीन रेसिपी काहीतरी नवीन प्रकारे नक्कीच बनवा. बनवल्यानंतर कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा.